नमस्कार, मी ऋषिकेश हिरास महाराष्ट्र 24 न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो। आज तथागत गौतम बुद्ध यांची जयंती। तथागत गौतम बुद्धांच्या जयंतीनिमित्त त्रिवार अभिवादन। कोरोना महामारीने उद्भवलेल्या संकटामुळे सर्वत्र लॉकडाऊन आहे, त्यामुळे अनेकांनी आपापल्या घरीच गौतम बुद्धांची जयंती साजरी केली। येथील ड्रीमलँड इंग्लिश स्कूलची वर्ग 8वीची विद्यार्थिनी कुमारी प्राप्ती गणेश बहादुरे हिने गौतम बुद्धांचं चित्र रेखाटून त्यांना त्रिवार अभिवादन केलं। सर्व जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांनी सांगितले आहे की जीवनात हजारो युद्ध जिंकण्यापेक्षा स्वतःवर विजय प्राप्त करणे सर्वोत्तम ठरेल। हा विजय तुमच्याकडून कोणीही हिसकावून घेऊ शकणार नाही। सध्या देशात कोरोनाशी युद्ध सुरू आहे। या युद्धात विजयी होण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी घरात राहून प्रशासनास सहकार्य करावं असं आवाहन प्राप्तीने केले आहे। संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि। तथागत गौतम बुद्ध यांच्या जन्मदिनानिमित्त बुद्ध पौर्णिमेच्या आपणा सर्वांस बहादुरे कुटुंबाकडून शुभेच्छा। लॉकडाऊन असल्यामुळं आम्ही तथागतांची जयंती ही घरी स्वतः मुलींनी चित्र काढून त्यांना विनम्र अभिवादन केलं। माझ्या मुलीने ते चित्र काढलं आणि त्यांना विनम्र अभिवादन केलं। बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा। तथागत गौतम बुद्ध यांनी जो शांततेचा संदेश दिलेला आहे तो जर सर्वांनी अंगीकारला तर देशाची समाजाची भरभराटी होऊन देश व समाज नक्कीच पुढे जाईल, हे निश्चित। सुरेश चिरडे, अफजल खानसह मी ऋषिकेश हिरास, महाराष्ट्र 24 न्यूज, दिग्रस, यवतमाळ।